भू भू भे भई भो भौ भम भहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. भ भा भी भी भू भू भे भई भो भौ भम भहा. आता पटापट बोलूया. भ भा भी भी भू भू भे भई भो भौ भम भहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.